आपण महत्त्वाचा शासन निर्णय पाहत आहोत. दिनांक 23 व 24 फेब्रुवारी 2022 या दोन दिवसाच्या राज्यव्यापी लाक्षणिक संप आंदोलनात संदर्भात करावायची कारवाई. 22 फेब्रुवारी 2022 महत्त्वाचा शासन निर्णय तत्पूर्वी आपण नवीन असाल तर अखिल दामोदर क्लास या यूट्यूब चॅनलला खालचा लाल बटन आणि सबस्क्राईब त्या टच करा, घंटीला प्रेस करा. सगळ्यात अगोदर नवनवीन शैक्षणिक अपडेट आपल्याला मिळत राहतील. बृहन्मुंबई राज्य सरकारी कर्मचारी संघटना व राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ यांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यासंदर्भात दिनांक 23 व 24 फेब्रुवारी 2022 हे दोन दिवस राज्यव्यापी लाक्षणिक संप आंदोलन संदर्भात शासनात नोटीस दिली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियम क्रमांक 6 अनुसार शासकीय कर्मचाऱ्याने कोणत्याही संप निदर्शनामध्ये सहभागी होऊ नये असे स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 मधील नियम क्रमांक 29 अन्वये बृहन्मुंबई राज्य सरकारी कर्मचारी संघटना यांना मान्यता देण्यात आली आहे. राज्यभरातील बऱ्याच स्थानिक कर्मचारी संघटनेशी संलग्न आहे. तसेच सदर आंदोलनास राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र ही संघटना संपात सहभागी आहे. त्यावेळी सदर राज्यव्यापी मोर्चामध्ये राज्यातील सर्व राज्य शासकीय कार्यालयातील कर्मचारी सामील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बृहन्मुंबई राज्य सरकारी कर्मचारी संघटना राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ महाराष्ट्र यांच्या दिनांक 23 व 24 फेब्रुवारी 2022 रोजीचे राज्यव्यापी लाक्षणिक संप आंदोलना दिवशी शासकीय नियम शासकीय कामकाज सुरळीतरित्या पार पाडण्याच्या दृष्टीने सर्व मंत्रालयीन विभाग तसेच त्यांच्या आधिपत्याखालील क्षेत्रीय कार्यालयांना पुढे दर्शविल्याप्रमाणे उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात येत आहे. निमशासकीय कर्मचाऱ्यांनी संपामध्ये सहभागी होणे ही बाब गैरवर्तणूक समजण्यात येईल. अशा कर्मचाऱ्याच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारचे आदेश विलंब निर्गमित करण्यात यावे. ते सर्व कर्मचारी यांच्या व्यक्तीच्या निदर्शनास आणावेत. तसेच त्याने आदेशाची प्रत शासनाच्या प्रत्येक विभाग कार्यालयाच्या सूचना फलकावर लावण्यात यावी. कर्मचाऱ्यांनी संपात सहभागी न होता नियमितप्रमाणे कार्यालयात उपस्थित राहण्यासाठी त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न करावा. संप काळात कार्यालय नियमित वेळेवर उघडण्याची व बंद करण्याची योग्य ती व्यवस्था करावी व ती व्यवस्था जबाबदार अधिकारी यांच्याकडे द्यावी. आवश्यकता भासल्यास गृहरक्षक पोलीस दलांची मदत घ्यावी. विभाग प्रमुख कार्यालय प्रमुखांनी संप काळात आपले कार्यालय सोडून जाऊ नये. विभागाप्रमुख कार्यालय प्रमुखांनी या आदेशाने दिनांकपासून संप संपेपर्यंत कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यास कोणत्याही प्रकारची रजा मंजूर करू नये आणि जे कर्मचारी रजेवर असतील अशा प्रत्येक प्रकरणी विचार करून त्यांची रजा रद्द करून त्यांना कामावर तत्काळ बोलवावे किंवा कसे ते ठरवावे. शासकीय कर्मचाऱ्याच्या संपाबाबत केंद्र शासनाचे काम नाही वेतन नाही हे धोरण राज्य शासनात अनुसरत असल्या चे कर्मचाऱ्यांना अवगत करावे. ज्या शासनाच्या सेवा महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा अधिनियमांतर्गत घोषित करण्यात आल्या आहेत अशा सेवाबाबत कर्मचाऱ्यांना अवगत करावे. जे कर्मचारी संपावर जातील त्यांच्याविरुद्ध सदर अधिनियमांतर्गत कारवाई करण्यात यावी. सर्व मंत्रालयीन विभागांनी त्यांच्या आधिपत्याखालील कार्यालयामध्ये संप काळात आवश्यक व इतर सेवा सुरळीत चालू राहतील याबाबत उपाययोजना कराव्यात. सदर संप कालावधीमध्ये कार्यालय उपस्थित असलेल्या कर्मचारी यांची माहिती क्षेत्रीय कार्यालयांनी त्यांच्याशी संबंधित मंत्रालयीन विभागांना कळवावी. मंत्रालयीन विभागाने त्यांच्या विभागाची माहिती दुपारी 12 वाजेपर्यंत आधिपत्याखालील कार्यालयांची संकलित माहिती दुपारी 2 वाजेपर्यंत या परिपत्रकासोबत जोडलेल्या विविध प्रपत्र कार्यसन सोळा व सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय विस्तार इमारत 4th मजला मंत्रालय मुंबई 40032 यांच्याकडे सादर करावी. तसेच ईमेल पत्ता DESK16AGD@gov.in या ईमेलवर अचूक पाठवावी. यापूर्वी असे निदर्शनास आले आहे की कर्मचारी यांच्या उपस्थितीची कार्यालयनिहाय माहिती विविध वेळेवर उपलब्ध करून देत नाहीत. तेव्हा यावेळी काळजीपूर्वक सदर माहिती विहित कार्यालय कालमर्यादेत देण्याची व्यवस्था करावी. सर्व विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या विभागातील त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या संपाच्या कालावधीत उपस्थितीची माहिती दिना दुपारी 12 वाजेपर्यंत व विभागाकडे अचूक पाठवावी. तसेच संपाच्या कालावधीत उपस्थितीची टक्केवारी दुपारी 12 वाजेपर्यंत व विभागाकडे अचूक प्राप्त होईल अशा प्रकारे पाठवावी. सदर शासनाने परिपत्रक शासनाच्या www.maharashtra.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक आहे 20 22 022 11 15 57 057 24 07 आहे. शासन परिपत्रक डिजिटल साक्षरीने संकेत करून करण्यात येत आहे.
अखिल तांबोळकर क्लासेस ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा चेअर आपण डाउनलोड करू शकता.